नमस्कार. कारवार कोंकणी न्यूज चॅनलाचेर तुमगेले स्वागत. आज पळयात आयचे मुख्य खबरो. कर्नाटकाच्या मुद्द्यार ना काढेलान आम्ही उत्तर देऊ. कामगार व साखर मंत्री शिवराम हेब्बार. कर्नाटकाच्या गडी भागात असलेल्या मराठ्याक महाराष्ट्र तेमगेल मराठा म्हणटा हे चुकीचे आसा. कारवार अंकोला शासकी रुपाली नाईक. कारवार नगरसभाचे अध्यक्ष उपाध्यक्ष अधिकार स्वीकार कार्यक्रम शासकीय रुपाली नाईक हेमगेल्या उपस्थितीत झाले. शांताराम सिद्धी हेमगेल्या याचिका समुदायाला विरोध. होन्नावरात हॉटेल आणि बार दुकान सीज. काल उत्तर कन्नड जिल्ह्यात 31 कोरोना पॉझिटिव्ह केसेस. आता सविस्तर खबरो. बेळगाव, निप्पाणी आणि कारवार हे महाराष्ट्राचे भाग असतात असे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिल्ली विधानाचे कामगार व साखर मंत्री शिवराम हेब्बार यांनी खंडन केले. आम्ही आमगेले जिल्हा आणि राज्याचे संरक्षण करूक सक्षम आसात. तुमगेल्या राजकीय हितासाठी मूर्खपणाची आणि अपमानास्पद विधान करचे थांबयात. कर्नाटकाच्या मुद्द्यावर ना काढेलान आम्ही उत्तर देऊ असे साखर व कामगार मंत्री शिवराम हेब्बार यांनी सांगले. ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ ಉಪಮುಖ್ಯಮಂತ್ರಿ ಪವಾರ್ ಅವರು ಕರ್ನಾಟಕದ ಬೆಳಗಾಂ ಮತ್ತು ಕಾರವಾರವನ್ನು ಮಹಾರಾಷ್ಟ್ರಕ್ಕೆ ಸೇರಿಸಬೇಕು ಅಂತಕ್ಕಂಥ ಮಾತು ಅತ್ಯಂತ ಉದ್ದಟತನ. ಇದನ್ನು ನಾನು ಬಲವಾಗಿ ಖಂಡಿಸ್ತೇನೆ. ಕಾರವಾರ ಜಿಲ್ಲೆಯ ಜನ ಇವರ ಹೇಳಿಕೆ ಕವಡೆ ಕಾಸು ಕಿಮ್ಮತ್ತಿರುವಂಥ ಹೇಳಿಕೆ, ಈ ಹೇಳಿಕೆ ಮಹತ್ವವನ್ನು ಕೊಡಬೇಕಂತ ಅವಶ್ಯಕತೆ ಇಲ್ಲ. ಕರ್ನಾಟಕ ಯಾವ ಕಾಲದಲ್ಲಿಯೂ ಕೂಡ 1 ಇಂಚ್ ನೆಲವನ್ನು ಕೂಡ ಕರ್ನಾಟಕ ಬಿಟ್ಟುಕೊಡೋದಕ್ಕೆ ತಯಾರಿಲ್ಲ. ಮಹಾರಾಷ್ಟ್ರದ ಉಪಮುಖ್ಯಮಂತ್ರಿ ಪವಾರ್ ಅವರ ಹೇಳಿಕೆಯನ್ನು ನಾನು ಬಲವಾಗಿ ಖಂಡಿಸ್ತೇನೆ. कारवार अंकोला शासकीय रुपाली नाईक यांनी सांगितले की आम्ही कर्नाटकाच्या गडी भागात आसात. हा बी एक मराठा आणि आमगेल गडी भागात आशिल्ल्या मराठ्याक महाराष्ट्रातले मंत्री तेमगेल मराठा म्हणतात हे चुकीचे आसा. तेमी बेळगाव, कारवार, निप्पाणी महाराष्ट्रात येता म्हण स्वप्न पळयते आसात. तेमी आमकां जे अलग करून पळयतात तुतू भितर तेमकां केन्ना यश मेळचे ना असे शासकीय रुपाली नाईक यांनी सांगले. ನಾವು ಕೂಡ ಕನ್ನಡ ಮಾತಾಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ನಾನು ಕೂಡ ಒಬ್ಬ ಮರಾಠ ಸಮುದಾಯದವರು. ಇಲ್ಲಿ ಗಡಿ ಭಾಗದಲ್ಲಿ ಇಟ್ಕೊಂಡು 2,18,000 ಜನರ ಈ ಒಂದು ನಮ್ಮ ಕಾರವಾರ ಅಂಕೋಲ ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ಮರಾಠರು ಬಹಳ ಜನ ಇದ್ದಾರೆ. ಗಡಿ ಭಾಗ ಕೂಡ ಮರಾಠ ಶಿವಾಜಿ ಮಹಾರಾಜರ ಕಾಲದಿಂದಲೂ ಕೂಡ ಇಲ್ಲಿ ಮರಾಠ ಸಮುದಾಯರು ಬಹಳ 45,000 ಜನ ಇಂದು ಇದ್ರು. ಈಗ ಬೇರೆ ಬೇರೆ ನಮ್ಮ ಗೋವಾಕ್ಕೆ, ಬೆಳಗಾಂ ಈ ಕಡೆಗೆಲ್ಲ ಹೋಗಿದ್ದಾರೆ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರಕ್ಕೆ. ಬಟ್ ಒಂದೇ ಅಂದ್ರೆ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರದವರು ಏನು ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದಾರೆ, ಅವರದ ಒಂದು ಗಡಿಯನ್ನು ಕಾಯ್ಕೊಳ್ಳುವಂಥದ್ದು ಅವರು ಮಾಡಲಿ. ಅದನ್ನು ಬಿಟ್ಕೊಂಡು ನಮ್ಮ ಕರ್ನಾಟಕ ಒಂದು ಗಡಿ ಭಾಗಕ್ಕೆ ಅವರು ಕಣ್ಣಾಕೋದನ್ನು ಬಿಟ್ಕೊಂಡು ನಾವು ಕನ್ನಡಿಗರು ಅಂತ ಈ ಸಮಯದಲ್ಲಿ ಹೇಳ್ತಾ ಇದ್ವಿ. ಮರಾಠರಾದರೂ ಕೂಡ ಕನ್ನಡ ಭಾಗದಲ್ಲಿ ಇರುವುದರಿಂದ ನಾವು ಕನ್ನಡಿಗರು. ಸಂಪೂರ್ಣವಾದ ಕರ್ನಾಟಕದ ಹಕ್ಕು ನಮಗೆಲ್ಲರಿಗೂ ಇದೆ. ಅವ್ರಿಗೆ ಯಾವುದೇ ಕಾರಣಕ್ಕೂ ನಾವು ಇಲ್ಲಿ ಅವರ ಒಂದು ಹೆಸರು ಸಹ ತೆಗೆದುಕೊಳ್ಳಿಕ್ಕೆ ನಾವು ಕೊಡುವುದಿಲ್ಲ ಅಂತ ಈ ಸಮಯದಲ್ಲಿ ನಾವು ಹೇಳಿ ಬಯಸ್ತೇವೆ. ಒಂದು ಇದರಲ್ಲಿ ಕೋಲಾಹಲ ಎಬ್ಬಿಸಲಿಕ್ಕೆ ಈ ಥರ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಅದನ್ನು ನಾವು ಖಂಡಿಸ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಮತ್ತೆ ಯಾವುದೇ ಕಾರಣಕ್ಕೂ ಅವರು ಇಲ್ಲಿ ಕಾಲಿಡ್ಲಿಕ್ಕೂ ಕೂಡ ನಾವು ಇಲ್ಲಿ ಜಾಗ ಕೊಡೋದಿಲ್ಲ ಅಂತ ಅವರಿಗೆ ವಾರ್ನಿಂಗ್ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. कारवार नगरसभाचे अध्यक्ष उपाध्यक्ष अधिकार स्वीकार कार्यक्रम शासकीय रुपाली नाईक हेमगेल्या उपस्थितीत झाले. अध्यक्ष जाऊन श्री डॉक्टर नितीन पिकळे आणि उपाध्यक्ष जाऊन श्री प्रकाश नाईक यांनी अधिकार स्वीकार केले. ह्या वेळार शासकीय रुपाली नाईक यांनी सांगले की कारवार शहराच्या सर्वांगीण विकास मागे स्वप्न आसा आणि मागील सहकार्य सदा तुमच्या बरोबर उरतले. खंयच्या बी वेळार शहराच्या विकासासाठी माझ्याबर चर्चा करू तुम्ही शकता. नगरसभाच्या सगळ्या वार्डा भितर काम जाऊ जाय आणि हजीसाठी नगरसभा अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि इतर सदस्यांना शहराच्या विकासासाठी एकत्र येऊन काम करू जाय म्हण शासकीय रुपाली नाईक यांनी सांगले. ह्या वेळार नगरसभाचे सदस्य पौरायुक्त श्रीमती प्रियांक, येई आरपी नाईक तसेच बीजेपी पक्षाचे प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ता उपस्थित आशिले. शांताराम सिद्धी हेमगेल्या याचिकाक समुदायाला विरोध. धर्मांतरित झालेल्या लोकांचे नाव अनुसूचित जमातीच्या यादीतून काढू जाय. अनुसूचित जमाती मेळचे विशेष अधिकार थांबवू जाय म्हण शांताराम सिद्धी यांनी दिलेल्या याचिकेक सिद्धी समुदायात जोरदार विरोध झालो. ह्याच्याबद्दल अखिल कर्नाटक सिद्धी समुदाय हित होराट समितीचे प्रमुख आणि समुदायाचे 10 जण मेळ विशेष अधिकार थांबवू नजो म्हण जिल्हाधिकारी वतीन राष्ट्रपतीक याचिका दिली.
होन्नावरात हॉटेल आणि बार दुकान सीज. होन्नावर शहराच्या बसस्टँडालागी आशिल्ले गुड लक हॉटेल, लॉज आणि बार दुकान बेकायदेशीर चलयताले म्हण पोलिसांनी छापामान सीज केले. बेकायदेशीर दुकान चलयतात म्हण पठण पंचायतीत तक्रार आल्यानंतर पठण पंचायतीन परिशीलनकन कागदपत्र हजर करू जाय म्हण नोटीस दिली. दलान खाता बदलावन आरटीसी ट्रेड लायसन दुकानदारान हजर केला म्हण तहसीलदारान सीज करूक आदेश दिलो. उत्तर कन्नडा जिल्ह्यात 31 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली. कारवार 6, अंकोला 6, कुमटा 6, सिद्धापूर 1, येल्लापूर 1, मुनगोड 4, हळयाळ 1 आणि जोडा 1 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली. तसेच आज 30 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज झाले. आजपर्यंत उत्तर कन्नडा जिल्ह्यात 13,502 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली आणि 13,134 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज झाले. आज 1 कोरोना रुग्णालय मरण झाले. तसेच आजपर्यंत 194 कोरोना रुग्ण मरण पावले असतात. इथल्यान कारवार कोंकणी बातमीपत्र हांगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट जरूर करा. कारवार कोंकणी न्यूज चॅनलाचे व्हिडिओ अपडेट पुन्हा मिळण्यासाठी कारवार कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.